Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to practice English speaking at home. You first listen carefully what I am saying. So many people want to speak English, but they cannot speak English. They shy to speak English in front of others because the main reason is they don't practice English speaking at home. If you want to speak English, then you have to do first practice yourself. Okay, you must remember it. I have told so many times, practice makes man perfect. You must remember it. Okay, so don't delay. Let's start the video. आता बघा इथं काय पिक्चर आहे, म्हणजे आपल्याला इंग्लिश बोलायला शिकायचं. पण इंग्लिश बोलायला शिकायचं असेल तर अगोदर इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करावं लागेल. म्हणजे कसं प्रॅक्टिस करायला पाहिजे, एकटं कसं प्रॅक्टिस करायला पाहिजे, म्हणजे तुम्ही कोणतंही पिक्चर घ्या, कोणतेही एक चित्र घ्या, ते चित्र घेऊन तुम्ही काय करू शकता, प्रॅक्टिस एकदम चांगल्या रीतीने प्रॅक्टिस करू शकता. हे खूप चांगलं मेथड आहे तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी. ओके, हे तुमच्या लक्षात असू दे. हे जर तुम्ही मिस केलं तर तुम्हाला इंग्लिश कधीही बोलता येत नाही. म्हणजे तुम्हाला कोणते पार्टनरची गरजसुद्धा लागत नाही. आता मग तुम्ही एक कोणत्याही प्रकारचं पिक्चर घ्या, जसं की तुम्ही फॅमिली मेंबरचे फोटो घेऊ शकता, त्यांच्याबद्दल वर्णन करू शकता, किंवा जसं की तुम्ही गार्डनचे पिक्चर घ्या, कोणत्या शाळेचे पिक्चर घ्या, तुम्ही काही तुम्हाला जे पाहिजे त्याचं पिक्चर घेऊ शकता. ते पिक्चर घेतल्यानंतर तुम्हाला काय, हे 4 स्टेप्स फॉलो करायचे. ओके, फर्स्ट स्टेप इज इंट्रोडक्शन. म्हणजे तुम्ही एक पिक्चर घ्या, त्या पिक्चरचं निरीक्षण करा थोडा वेळ, एक 5 मिनिट 10 मिनिट ते निरीक्षण करा. त्या पिक्चरमध्ये काय काय आहे त्याचं इंट्रोडक्शन द्या. म्हणजे आता एक पिक्चर आहे, हे पिक्चर आहे गार्डनचं. मग ह्याच्यामध्ये इंट्रोडक्शन आपण काय देऊ शकतो, हे एक गार्डन आहे, ह्याच्यामध्ये भरपूर लोक आहेत, ह्याच्यामध्ये भरपूर झाडे आहेत, फुलं आहेत, भरपूर झाडे आहेत, फुलं आहेत, भरपूर बेंचेस आहेत बसायला, आणि भरपूर खेळणी आहेत. असं आपण असं लेकरांना खेळण्यासाठी भरपूर खेळणी आहेत, सिसो आहेत, स्विंग्स आहेत, म्हणजे पाळणे झोके वगैरे असं आहे. तर आपण असं काही तिथं म्हणू शकतो. म्हणजे इथे एक नदी आहे, त्याच्यामध्ये 2 बदकं आहेत, किंवा इथं बाजूला एक पिंजरा आहे, त्याच्यामध्ये 2 सस्य आहेत, असं तुम्ही इथं काही म्हणू शकता. ओके, सेकंड स्टेप इज डिस्क्राईब लिव्हिंग थिंग्स विथ ॲक्शन्स इन प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये सेकंड स्टेप काय करायचं, आपण ह्याच्याबद्दल माहिती दिलं थोडंसं. मग सेकंड स्टेप काय करायचं आपल्याला, ह्याच्यामध्ये जे व्यक्ती आहेत, लिव्हिंग थिंग्स आहेत, त्यांनी काय काय करत आहेत, त्याप्रती प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये आपल्याला सेंटेन्स बिल्ड करायचं. तुम्हाला माहिती आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तुम्ही इथं म्हणू शकता, एक दोरी खेळत आहे, 2 मुलं सीसॉ खेळत आहेत, एक मुलगी बेंचवर बसली आहे, इथं आकाशात पक्षी उडत आहेत, कुत्रं भुंकत आहे, घोडा पळत आहे, किंवा तुम्ही असं म्हणू ससे गवत खात आहेत. म्हणजे तुम्ही ते सेंटेन्स फक्त आपल्याला बिल्ड करायचं आणि तिथं आपल्याला प्रॅक्टिस करायचं. आणि लास्ट स्टेप म्हणजे डिस्क्राईब युझिंग ॲडजेक्टिव्स. म्हणजे आपले ॲडजेक्टिव्स तुम्हाला माहीत आहे. म्हणजे जसं की तुम्हाला बघू शकता, हे गार्डन खूप सुंदर आहे, ह्याच्यामधले जे गार्डनमध्ये जे फुलं खूप सुंदर आहेत, 2 ससे आहेत ते बघायला खूप सुंदर आहेत, तो माणूस खूप उंच आहे, ती खूप प्रिटी दिसायला. असं तुम्ही तिथं काही ॲडजेक्टिव्स तिथे ॲड करून तुम्ही तिथं सेंटेन्स बिल्ड करू शकता. लक्षात आलं ना. म्हणजे या प्रकारे आपण तुम्ही कोणतेही पिक्चर घ्या. आता तुम्ही एक सपोज तुमच्या घरातल्या एक व्यक्तीचं पिक्चर घेतलं, त्याच्याबद्दल तुम्हाला माहीत असते, दिस इज द पिक्चर ऑफ माय ब्रदर. ओके, हे माझं भावाचं पिक्चर आहे, हे हाईटमध्ये एवढं आहे, ह्याचा रंग असा आहे, ह्याचा स्वभाव असा आहे, ह्याला हे आवडत नाही, ह्याला हे आवडतो, त्यांना कधी इकडे येतं कधी येत नाही, त्यांच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत. तुम्ही काही ॲड करा आणि तुम्ही त्याला फक्त बोलण्याची प्रॅक्टिस आहे. इथं पार्टनरची सुद्धा गरज लागत नाही तुम्हाला. हे एकदम बेस्ट पद्धत आहे की तुम्ही इंग्लिश बोलण्यासाठी. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.